कुठेतरी मुलांचं बालपण हरवत असलेलं आपण बघत आहोत. समाजामध्ये जे काही बदल झालेला आहे तो बदल आपणही स्वीकारला आहे आणि कुठेतरी चार भिंतीच्या आतमध्ये मुलांना आता दडवून ठेवलं जात आहे म्हणल्याप्रमाणे. जो काही मोकळेपणा होता बालपणामध्ये जगण्याचा, आनंद होता घेण्याचा, निसर्गातला असू द्या किंवा नातेसंबंधातला असू द्या, ते सगळं बालपण आता समूळपणे नष्ट झाले आणि ते बालपण आता इतकं त्या मुलावर लहानपणापासूनच एक प्रकारच्या अभ्यासाचा तणाव किंवा खेळणं नाही, त्यांना कुठलं मातीशी त्यांची नातं नाही, असं सगळं जगणं आज मुलांच्या वाट्याला आलेलं आहे. असंच एक भाऊ आपल्या भावाला त्याच्या बालपणातल्या आठवणीमध्ये घेऊन जातोय. ती आठवण त्याला सांगण्याचा प्रयत्न करते, पुन्हा त्याच्या बालपणाला उजाळा देण्याचा प्रयत्न करते. व्यंकटेश कल्याणकर या कवींची ही कविता आहे, चलणारे दादा पुन्हा लहान होऊ. चलणारे दादा पुन्हा लहान होऊ, हातामध्ये हात घालू पुन्हा शाळेत जाऊ. कधी कधी रागाने इवले इवले भांडू, कधी कधी रागाने इवले इवले भांडू, काही वेळात पुन्हा सोबत खेळ मांडू. आई बाबांनी सांगितलं की सोबत करूया अभ्यास, आई बाबांनी सांगितलं की सोबत करू अभ्यास, पुस्तकात डोके घालू घेऊ खेळण्याचा ध्यास. आईजवळ झोपण्यासाठी खूप खूप लढू, आईजवळ झोपण्यासाठी खूप खूप लढू, राग आला नाकावर की कोपऱ्यात जाऊन रुसू. चलणारे दादा पुन्हा लहान होऊ. लहानपणीचं जग किती किती महान, लहानपणीचं जग किती किती महान, घरी पाहुणे आल्यावर दोघं मिळून लाजू, सण आला जवळ की मनापासून सजू. चलणारे दादा पुन्हा लहान होऊ. उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये खेळू हरवून भान, उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये खेळू हरवून भान, मित्रमैत्रिणी समोर देऊ एकमेकांना मान. आई बाबांनी मारलं की खुदकन हसू, आई बाबांनी मारलं की खुदकन हसू, थोड्या वेळाने मग एकमेकांचे दूर करू असू. नेहमी नेहमी एकमेकांची काढू आपण खोडी, नेहमी नेहमी एकमेकांची काढू आपण खोडी, पाऊस आला मोठा की सोबत सोडू होडी. आजारी पडलं कोणी की खूप काळजी घेऊ, आजारी पडलं कोणी की खूप काळजी घेऊ, लपवलेली खेळणी खेळायला देऊ. चलणारे दादा पुन्हा लहान होऊ. जत्रेमध्ये गेल्यावर एकमेकांची बोट धरू, जत्रेमध्ये गेल्यावर एकमेकांची बोट धरू, पाळण्यामध्ये बसून खूप मज्जा करू. खूप झालो मोठे, खूप झालो मोठे, मोठेपणा खोटे, खूप झालो मोठे, मोठेपणा खोटे. चलणारे दादा पुन्हा होऊ छोटे, चलणारे दादा पुन्हा होऊ छोटे.